Welcome to my YouTube channel Saisamarth Maths Academy. Now in this video we are going to learn practice set 38 in chapter number 9 direct proportion and inverse proportion class 7th mathematics. ओके मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून मी अपलोड केलेले जे नवनवीन व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इन्व्हर्स प्रॉपर्शन म्हणजे त्याला आपण व्यस्त प्रमाण असं म्हणतो. तर इन्व्हर्स प्रॉपर्शनवर आधारित असलेला प्रॅक्टिस सेट 38 आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. सुरुवातीला इन्व्हर्स प्रॉपर्शन कशाला म्हणतात ते आपण आधी समजून घेऊ या. तर पहा, इन्व्हर्स प्रॉपर्शन व्हेन द व्हॅल्यू ऑफ वन क्वांटिटी इन्क्रीज द व्हॅल्यू ऑफ अनॉदर रिलेटेड क्वांटिटी डिक्रीज. प्रॉपर्शनॅलिटी and when the value of the first quantity decrease the value of the related quantity increase proportionately, and if the product of these two related quantities remain the constant then there is a relation of inverse proportion between the two quantities. मित्रांनो, आता जर समजा दोन क्वांटिटी असतील समजा, ओके, त्याच्यातली समजा एक क्वांटिटीची किंमत जर वाढली, समजा पहिली क्वांटिटी घेतली मित्रांनो आपण, त्याची किंमत समजा वाढली, तर त्याच्याशी संलग्न असलेली जी रिलेटेड क्वांटिटी आहे तिची किंमत कमी व्हायला पाहिजे. एक जर इन्क्रीज झाली तर दुसरी क्वांटिटी ही डिक्रीज व्हायला पाहिजे. एक जर वाढली तर दुसरी क्वांटिटी ही कमी व्हायला पाहिजे. ओके, किंवा जर समजा व्हेन द व्हॅल्यू ऑफ फर्स्ट क्वांटिटी डिक्रीज, जर समजा पहिली क्वांटिटी डिक्रीज म्हणजे कमी झाली तर व्हॅल्यू ऑफ द रिलेटेड क्वांटिटी इन्क्रीज, तर त्याच्याशी संबंधित दुसरी क्वांटिटी ही वाढली पाहिजे. म्हणजे एकमेकांच्या अपोजिट असली पाहिजे. पहिली क्वांटिटी जर वाढली तर दुसरी कमी व्हायला पाहिजे, किंवा पहिली क्वांटिटी जर कमी झाली तर दुसरी वाढली पाहिजे. आणि महत्त्वाचं, इफ द प्रोडक्ट ऑफ दिस टू रिलेटेड क्वांटिटी रिमेन द कॉन्स्टंट, आणि त्या दोघांचा जो गुणाकार आहे, ज्या दोन क्वांटिटी आपण घेणार आहोत त्या दोघांचा गुणाकार हा कॉन्स्टंट असला पाहिजे, स्थिर असला पाहिजे, तर त्या दोन क्वांटिटीमध्ये, त्या दोन राशींमध्ये एक प्रकारे इन्व्हर्स प्रॉपर्शन म्हणजे त्याला आपण व्यस्त प्रमाण असतं असं आपण त्यांना म्हणू शकतो. त्यासाठी मित्रांनो एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतोय. समजा एक कन्स्ट्रक्शन चालू आहे, बांधकाम चालू आहे, त्याच्यावरती समजा 10 कामगार असतील, तर 10 वर्कर जर एखादी काम पूर्ण करण्यासाठी त्यांना समजा 15 दिवस लागत आहेत. ओके, समजा आपण आता एक वर्कर ही एक पहिली क्वांटिटी घेतली आणि ते काम पूर्ण करण्यासाठी लागणारे डेज, दिवस ही दुसरी क्वांटिटी घेतली मित्रांनो. तर समजा जर तुम्ही त्या ठिकाणी वर्करची संख्या जर तुम्ही 10 घेतली तर त्यासाठी काम करण्यासाठी लागणारे दिवस, डेज हे 15 आहेत मित्रांनो. तर समजा तुम्ही कामगारांची संख्या जर वाढवली, लक्षामध्ये कामगारांची संख्या जर तुम्ही समजा आता 20 केली तर या ठिकाणी लागणारे दिवस कमी होतील. म्हणजे एक क्वांटिटी जर वाढवली आपण तर दुसरी क्वांटिटी आपोआप कमी होते. किंवा जर तुम्ही ते 10च्या ऐवजी 7 कामगार केले, 7th वर्कर करून टाकले, तर हे जे काम संपेल ते त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त दिवस लागतील. म्हणजे एक क्वांटिटी जर कमी करून टाकली तर दुसरी वाढते, किंवा जर एक क्वांटिटी वाढवली तर दुसरी आपोआप त्याशी संबंधित असलेली क्वांटिटी कमी होते. अशा प्रकारे याच्यामध्ये वर्कर आणि डे या एक्झाम्पलमध्ये आपण इन्व्हर्स प्रॉपर्शन म्हणजेच त्याला आपण व्यस्त प्रमाण आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. ओके, प्रॅक्टिस सेट 38 मधील नंबर 1चं एक्झाम्पल पहा. 5 वर्कर्स टेक द 12 days टू वीड्स अ फील्ड. हाऊ मेनी डेज वुल्ड 6 वर्कर टेक. आणि दुसरा क्वेश्चन आहे, हाऊ मेनी वुल्ड 15 टेक. आपल्याला मित्रांनो काय सांगितलं आहे की याच्यामध्ये एका शेतामध्ये तण काढायचं आहे. जर एक ठिकाणी समजा 5 कामगार जर लावले तर त्याला 12 दिवस लागत आहेत मित्रांनो. तर तुम्हाला 6 वर्कर जर लावले तर किती दिवस लागतील, किंवा जर 15 वर्कर लावले त्या कामासाठी तर किती दिवस लागतील, असा प्रकारचा प्रश्न आहे. मित्रांनो, या एक्झाम्पलमध्ये जर तुम्ही विचार केला तर आपल्याला 2 क्वांटिटी दिसत आहेत, वर्कर्स आणि त्याला लागणारे दिवस म्हणजे डेज.
जर तुम्ही कामगारांची संख्या कमी केली तर तुम्हाला जास्त दिवस लागतील आणि कामगारांची संख्या जर तुम्ही वाढवली तर ते कमी दिवसामध्ये काम होईल. याचा अर्थ हे एक्झाम्पल जे दिलेलं आहे मित्रांनो ते तुम्हाला इन्व्हर्स प्रॉपर्शनचं आहे. ओके, आता सुरुवातीला त्या ठिकाणी ओळ लिहायची. धिस एक्झाम्पल, धिस इज ॲन इन्व्हर्स, धिस इज ॲन इन्व्हर्स प्रॉपर्शन, धिस इज ॲन इन्व्हर्स प्रॉपर्शन. तर या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला इन्व्हर्स प्रॉपर्शन आहे असं आपल्याला समजलेलं आहे. आता याच्यात काय विचारलं आहे त्याला आपण सुरुवातीला एक्स मानून घेणार आहोत. आता याच्यात दोन क्वेश्चन विचारले की 6 कामगार किती दिवस लागतील आणि 15 कामगारांना किती दिवस लागतील. मग त्याला आपण एक्स मानून घेऊ. आता लेट द 6 वर्कर टेक the x days and 15 worker take y days. आणि 15 कामगार त्यासाठी y घेतला आपण आणि 6 कामगारांसाठी समजा x दिवस लागतील असं आपल्याला समजलेलं आहे. दोन क्वांटिटी आहेत मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला लिहिताना त्या ठिकाणी असा तक्ता तयार करायचा. सुरुवातीला वर्कर लक्षामध्ये वर्कर्स आणि नंबर ऑफ डेज अशा प्रकारच्या दोन क्वांटिटी दिलेल्या आहेत मित्रांनो. आपल्याला त्या ठिकाणी असं व्यवस्थित या दोन क्वांटिटींमध्ये व्यवस्थित अशा प्रकारचा कॉलम त्या ठिकाणी करून घ्यायचा मित्रांनो. तुम्हाला दिलेल्या गोष्टींमध्ये पाहता पहिल्या क्वांटिटीत काय काय दिलेलं आहे, दुसऱ्या क्वांटिटीत काय दिलेलं आहे. समजा 5 वर्कर असतील मित्रांनो तर 12 दिवस लागत आहेत. जर 5 कामगार काम करत असतील तर त्याला 12 दिवस लागत आहेत. ओके, आणि दुसऱ्या प्रकारे तुम्हाला विचारलं आहे की हाऊ मेनी डेज 6 वर्कर, जर 6 वर्कर ते काम करण्यासाठी किती दिवस लागतील त्याला आपण एक्स म्हटलेलं आहे मित्रांनो. आणि दुसरा प्रश्न आहे जर 15 जर कारागीर त्या ठिकाणी असतील कामगार, 15 जर असतील तर त्याला किती दिवस लागतील त्याला आपण वाय म्हटलेलं आहे. ओके, अशा प्रकारे आपण तक्ता तयार केल्यानंतर आपल्याला माहिती आहे की इन्व्हर्स प्रॉपर्शनमध्ये त्यांचा गुणाकार स्थिर असतो. मग दोन क्वांटिटी मित्रांनो, नंबर ऑफ वर्कर्स आणि नंबर ऑफ डेज यांचा गुणाकार हा कॉन्स्टंट असेल. लक्षामध्ये वर्कर्स आणि नंबर ऑफ डेज इक्वल टू कॉन्स्टंट. ओके, इक्वल टू कॉन्स्टंट, त्यांचा गुणाकार स्थिर असेल. आता आपण सुरुवातीला 5 वर्कर आणि 12 डेज यांचा गुणाकार आणि 6 वर्कर आणि एक्स यांचा गुणाकार. आता पहा 6 वर्कर त्यासाठी समजा एक्स दिवस घेतलेले आहेत आपण आणि 5 वर्कर जर घेतले तर त्यासाठी 12 दिवस घेतले. ओके, सुरुवातीला मी हे पहिले दोन घेतले, या दोघांचा गुणाकार आणि या दोघांचा गुणाकार हा समान असेल. आता हा 6 मल्टिप्लाय मित्रांनो इकडे घेतला तर काय होईल, डिवाइड होईल. देअरफॉर एक्स इक्वल टू 5 इंटू 12 आणि हा मल्टिप्लाय 6 इकडे जर आणला तर तो डिवाइड होईल. ओके, 6ने 12ला डिवाइड करा. 6 1 जा 6, 6 2 जा 12, 6 2 12. देअरफॉर एक्स इक्वल टू इथे 5 राहिले मित्रांनो, इथे 2 राहिले. 5 2 जा 10, 5 2 10. अशा प्रकारे एक्सची किंमत आपली मिळालेली मित्रांनो की 6 वर्कर, खाली लिहायचं 6 वर्कर विल टेक द 10 डेज. ओके, अशा प्रकारे 6 वर्कर जर कामाला लावले तर त्याला 10 दिवस लागतील. त्यानंतर मित्रांनो याच्यातील नंबर 2चा क्वेश्चन सोडवण्यासाठी 15 वर्कर्सला किती दिवस लागतील त्यासाठी हे दिलेलं जे आहे याचा सुद्धा वापर आपल्याला करायचा आहे. मग तशाच प्रकारे गुणाकार पहा. 15 वर्कर जर घेतले तर त्याला y दिवस लागतात आणि 5 आणि 12 हे दोघांसाठी घ्यायचं 5 इंटू 12. ओके, हा 15 इकडे मल्टिप्लाय इकडे आणला तर काय होईल तो डिवाइड. देअरफॉर y इक्वल टू 5 इंटू 12 डिवाइड बाय 15. ओके, 5ने 15ला मल्टिप्लाय करा. 5 1 जा 5, 5 3 जा 15, परत 3ने 12ला मल्टिप्लाय डिवाइड करा मित्रांनो. 3 1 जा 3, 3 4 जा 12. ओके, अशा प्रकारे याचा आन्सर आला मित्रांनो 1 इंटू 4 मीन्स 4. मित्रांनो खाली लिहायचं त्यासाठी की 15
वर्कर विल टेक 15 वर्कर विल टेक द 4 days. 15 कामगार ते 4 दिवसात पूर्ण करतील. मित्रांनो, याच्यातील नंबर 2 चं एक्झाम्पल पहा. मोहनराव टूक 10 days टू फिनिश अ बुक रीडिंग द 40 pages एव्हरी डे. हाऊ मेनी पेजेस मस्ट ही रीड इन अ डे टू फिनिश इट इन 8 days. त्याच्यात काय दिलं आहे मित्रांनो आपल्याला की मोहनराव एक पुस्तक त्यांनी वाचायला घेतलेलं आहे, तर त्यांना 40 पेजेस, प्रत्येक दिवशी जर 40 पेजेस वाचले तर 10 दिवस लागत आहेत. तर तेच पुस्तक त्यांना 8 दिवसात संपवायचं आहे, तर किती पेजेस तुम्हाला दररोज वाचावे लागतील, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो याच्यात काय दिलं तुम्हाला, याच्यामध्ये की 40 पानं जर वाचले तर 10 दिवस लागत आहेत, तर तुम्हाला 8च दिवसात संपवायचं आहे. याचा अर्थ पानांची संख्या वाढवावी लागेल. म्हणजे जर तुम्ही दिवसांची संख्या कमी केली तर पानांची संख्या वाढवावी लागेल. लक्षात. याचा अर्थ हे जे एक्झाम्पल आहे ते इन्व्हर्स प्रॉपर्शनचं आहे. ओके. आता याच्यात लिहिताना असं लिहायचं सुरुवातीला, दिस इज an example of inverse proportion. This is an example of inverse proportion. हे व्यस्त प्रमाणाचं एक्झाम्पल आहे. आता आपल्याला काढायचं काय मित्रांनो, त्याला आपण सुरुवातीला x मानून घ्यायचं आहे. तर आपल्याला नंबर ऑफ पेजेस काढायचे आहेत. ओके. आता खाली लिहू आपण सुरुवातीला, लेट द नंबर ऑफ पेजेस x, नंबर ऑफ पेजेस रीड बी द x to complete reading the book in 8 days. ओके. 8 दिवसात जे पुस्तक संपवण्यासाठी तुम्हाला किती पानं दररोज वाचावी लागतील ते आपण x मानलेलं आहे. आता याच्यात 2 गोष्टी दिलेल्या आहेत मित्रांनो, की नंबर ऑफ पेजेस, 2 गोष्टी कोणत्या दिलेल्या आहेत, नंबर ऑफ पेजेस आणि दुसरी संख्या आहे नंबर ऑफ डेज. ओके. अशा प्रकारे 2 क्वांटिटी दिलेल्या आहे मित्रांनो आपल्याला. आता त्या 2 क्वांटिटीचा विचार करून आपण तक्ता आधी पूर्ण करणार आहोत. सुरुवातीला नंबर ऑफ पेजेस, जर तुम्ही 40 पेजेस वाचले, दररोजचे जर 40 पेजेस वाचले मित्रांनो, तर तुम्हाला 10 दिवस लागता आहेत. त्यानंतर जर समजा तुम्ही x पेजेस वाचले दररोजचे, आपल्याला काढायचे, तर तुम्हाला 8 दिवस लागत आहेत. ओके. अशा प्रकारे तुम्हाला या दिलेल्या गोष्टी आपण मांडलेल्या आहेत. आता याच्यात 2 क्वांटिटी ज्या आहेत त्यांचा गुणाकार स्थिर असतो, लक्षात घ्या. मग त्याच्यामध्ये तुम्हाला गुणाकारामध्ये पहा की नंबर ऑफ पेजेस इंटू नंबर ऑफ डेज इक्वल टू कॉन्स्टंट. ओके. या दोघांचा गुणाकार स्थिर असेल. माझा सुरुवातीला पहा, नंबर ऑफ पेजेस 40 आणि 10 यांचा गुणाकार आणि एका बाजूला x आणि 8 यांचा गुणाकार. पहा आता x आणि 8. ओके. नंबर ऑफ पेजेस, नंबर ऑफ डेज इक्वल टू, परत इकडे नंबर ऑफ पेजेस म्हणजे 40, नंबर ऑफ डेज म्हणजेच 10. ओके मित्रांनो. आता याच्यामध्ये तुम्हाला 8 हा मल्टिप्लाय इकडे जर घेतला तर काय होईल, डिवाइड होईल. देअरफॉर x इक्वल टू 40 इंटू 10 डिवाइड बाय 8. ओके. आता 8 आणि 40ला तुम्ही भाग देऊ शकतात. 8 1 जा 8, 8 5 जा 40. ओके. 8 पंचे 40. आता काय 5 आणि 10 शिल्लक राहिला मित्रांनो, याचा मल्टिप्लाय करा. 5 10 5 जा 50, 10 5 जा 50. ओके. खाली तुम्ही ओळ लिहू शकतात की 50 pages should be read to complete 50 pages should be read to complete the reading the book. तर ते पुस्तक जर पूर्ण वाचायचं असेल तर तुम्हाला 8 दिवसात जर वाचायचं असेल तर 50 पेजेस दररोजचे वाचावे लागतील. मित्रांनो, प्रॅक्टिस सेट 38 मधील राहिलेले जे एक्झाम्पल आहेत हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे.
त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो.